याच मराठीवरील कुंकू टिकली आणि टाटू तसंच नवरा असावा तर असा या मालिकांमध्ये वटपौर्णिमा साजरी होणार आहे. कुंकू टिकली आणि टाटू या मालिकांमध्ये विभा सुभद्रा कामिनी यांच्यासोबत रमाची बहीण देखील वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी सहभागी होणार आहे. परंतु रमा पूजा करण्यासाठी आली नाही हे बघून तिला आश्चर्य वाटणार आहे. मालिकेमध्ये सुभद्रा विभा कामिनी छान नटून साड्या नेसून वटपौर्णिमाची पूजा करण्यास जाणार आहेत. परंतु रमाने मात्र हे व्रत करण्यास नकार दिलाय. आता रमाचा वटपौर्णिमा करण्यास का नकार आहे, विभाचे यावर काय म्हणणे असणार आहे आणि यावरून आता घरात नवीन वाद होणार का, हे सगळं प्रेक्षकांना कुंकू टिकली आणि टॅटू मालिकेमध्ये वटपौर्णिमा विशेष भागात पाहायला मिळेल. तसंच नवरा असावा तर असा या कार्यक्रमाच्या वटपौर्णिमा विशेष भागामध्ये शशांक केतकर त्याच्या बायको सोबत म्हणजेच प्रियंका सोबत हजेरी लावणार आहे. या भागामध्ये दोघांनीही बऱ्याच गोष्टी सांगितल्या. शशांकने तो प्रियंकाचे कसे कौतुक करतो हे देखील सांगितले. वटपौर्णिमा निमित्त त्यांच्या सोबत गेम हे खेळण्यात आले. शशांकला टोपली मधील फळे ओळखण्याचा टास्क ही दिला होता जो त्याने यशस्वीरित्या पार ही पाडला. तसंच प्रियंका कार्यक्रमामध्ये वटपौर्णिमेची पूजा देखील करणार आहे. हे सगळं आपल्याला नवरा असावा तर असा या मालिकेच्या वटपौर्णिमेच्या विशेष भागात पाहायला मिळेल. मनोरंजन विश्वातील अशा बऱ्याच बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत राहा चिलेक्स.